was www.youtube.com/arpanamhatre. Please subscribe my channel and press the bell icon to get notifications of all my new videos. नमस्कार फ्रेंड्स, अर्पणा म्हात्रे चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे। आषाढ अमावस्या झाली म्हणजेच दीपपूजा झाली की दुसऱ्या दिवशी श्रावण महिना सुरू होतो आणि श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणजे नागपंचमी। नागपंचमीला अगदी सोप्या पद्धतीने नागाची पूजा कशी करायची, साहित्य काय काय वापरायचं, ही नागपूजा का केली जाते ह्यावरती मी स्वतंत्र व्हिडिओ बनवलेला आहे। तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे, तसेच एंड स्क्रीनला सुद्धा तुम्हाला तो व्हिडिओ पाहायला मिळेल, नक्की पाहून घ्या। ही नागपंचमीची नागांची पूजा करण्यासाठी प्रत्येक घरोघरी वेगवेगळ्या पद्धतीने नागाच्या प्रतिमा बनवल्या जातात। काही ठिकाणी अक्षदा म्हणजे तांदळाच्या प्रतिमा बनवल्या जातात, काही ठिकाणी कुंकवानी, अष्टगंधानी किंवा चंदनाने ह्या नागाच्या प्रतिमा बनवल्या जातात, तर काही ठिकाणी अगदी कणिक मळून म्हणजेच गव्हाचं पीठ मळून आपण जसं चपातीला मळतो तसं त्यापासून नागाची प्रतिमा बनवली जाते। काही ठिकाणी मातीच्या प्रतिमा बनवल्या जातात। तर ह्या वेगवेगळ्या प्रतिमा अगदी सोप्या पद्धतीने कशा आपण बनवू शकतो ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे। म्हणजे येत्या नागपंचमीला अगदी तुम्हाला हव्या त्या पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही नागाच्या प्रतिमा बनवू शकाल। आता पहिली पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे ती अगदी सोपी आहे आणि कोणालाही जमेल अशी आहे। हे बघा, मी साधारण मोठी एक मूठ भरून तांदूळ घेतलेले आहेत आणि ह्याचा आपण चौकोन तयार करणार आहोत। बघा, अशा पद्धतीने आपल्याला चौकोन तयार करायचे आहे। तुमच्या पाटाच्या आकाराप्रमाणे तुम्ही करू शकता। पूजा करताना शक्यतो लाल कपडा किंवा पिवळा कपडा अंथरून त्यावरती पूजा मांडायची आहे। हे कोणालाही शक्य आहे, त्यामुळे मी तुम्हाला पहिली पद्धत अगदी सोपी दाखवते। अशा पद्धतीने चौकोन तयार केल्यानंतर बोटाने त्यावरती एक असा राऊंड करायचा आहे आणि हे बघा, अशा पद्धतीने तांदळामध्ये नागाची प्रतिमा आपण तयार करत जायचं आहे। अगदी सोपं आहे, काहीही तयार करायचं नाहीये, बोटं फिरवून फक्त आपल्याला ही बनवायची आहे। नाग, नागिण आणि त्यांची 2 पिल्लं अशा पद्धतीने बऱ्याच ठिकाणी पूजेसाठी प्रतिमा तयार केली जाते, तर मी तुम्हाला तशीच दाखवते। काही जण 2 नाग काढून किंवा 1 नाग काढून सुद्धा पूजा करतात, तुम्हाला हवी तशी तुम्ही करू शकता। थोडंसं लांब लांब अंतर ठेवायचं म्हणजे दुसऱ्या प्रतिमेला धक्का लागणार नाही। हे बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते। अशा पद्धतीने मी डोळ्याच्या ठिकाणी काळी मिरीचे दाणे ठेवलेले आहेत आणि छान अशा नागाच्या प्रतिमा आपल्या तयार झालेल्या आहेत। पद्धतीने नागपंचमीच्या दिवशी प्रतिमा तयार केल्यानंतर बेलाची पाने, दुर्वा, फुलं, अक्षदा वाहून तुम्ही नागाची पूजा करू शकता। आता आपण दुसरी सोपी पद्धत पाहूया। ह्याच्यामध्ये आपण तांदळाने नाग तयार करणार आहोत। मुठीमध्ये मी तांदूळ घेतलेले आहेत आणि असे हळूहळू ते सोडत नागाचा आकार द्यायचा आहे। इथे सुद्धा तुम्ही 2 किंवा 4 कितीही नाग बनवू शकता। ही सुद्धा एक सोपी पद्धत आहे। अशा पद्धतीने तांदळाने नाग बनवल्यानंतर त्याला आपण बोटाने व्यवस्थित आकार द्यायचा आहे। अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही सहज नागाची प्रतिमा बनवू शकता। अशा पद्धतीने तांदळाच्या सहाय्याने हे नाग सुद्धा अगदी झटपट तयार होतात। अशा पद्धतीने प्रतिमा बनवून सुद्धा तुम्ही पूजा करू शकता। आता तांदळापासून तिसरी आणि एक सोपी शेवटची पद्धत मी तुम्हाला दाखवते। मध्यभागी पाटाच्या वरच्या भागामध्ये अशा पद्धतीने छोटीशी तांदळाची राश ठेवल्यानंतर आपण त्याला फण्याचा आकार देणार आहोत नागाच्या। आता आपण एकच नाग काढतोय तिकडे मोठा।
जशा पद्धतीने नागाचा फणा असतो, नाग जेव्हा फणा काढून उभा राहतो तेव्हा कसा दिसतो, त्या पद्धतीने आपण थोडासा आकार देण्याचा प्रयत्न करूया। असा आकार दिल्यानंतर खाली आपण दुसरे तांदूळ घेणार आहोत हातामध्ये, हे बघा, आणि अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे। तुम्ही कशाही पद्धतीने नागाचा आकार वळवू शकता आणि त्यानंतर बोटाने तो व्यवस्थितपणे सारखा करून घ्यायचा आहे। तांदूळ असल्यामुळे ते इथे तिथे पसरतात, पण काही हरकत नाही, आपण बोटाच्या सहाय्याने ते व्यवस्थित करून घ्यायचे आहेत। हे बघा, अशा पद्धतीने आपला नाग तयार होतो आणि त्यानंतर आपण काळे मिरीचे दाणे ठेवून डोळे दाखवणार आहोत। हे बघा, म्हणजे अगदी छान हुबेहूब नागाची प्रतिमा तयार होते। त्यानंतर तुम्ही इथे अशा थोड्याशा रेषा सुद्धा दाखवू शकता, म्हणजे अजून ती प्रतिमा सुंदर दिसते, फण्यावर असतात तशा। हे बघा, ही सुद्धा नागाची प्रतिमा अगदी सुंदर तयार झालेली आहे। आता तुम्हाला जर ह्यावर 10चा आकडा दाखवायचा असेल तर तुम्ही कसा दाखवायचा मी दाखवते। हे बघा, असं आपण फणा काढल्यानंतर इथे 2 गोल तयार करायचे आहेत छोटेसे, आणि अशा पद्धतीने तुम्ही 10चा आकडा तयार करू शकता बोटाच्या सहाय्याने, किंवा अगरबत्ती किंवा एखाद्या टूथपिकच्या सहाय्याने सुद्धा तुम्ही करू शकता। हे बघा, अशा पद्धतीने नागाच्या फण्यावरती 10चा आकडा दाखवून सुद्धा तुम्ही छानपैकी नागाची प्रतिमा बनवू शकता। आता आपण गव्हाच्या पिठापासून नागाची प्रतिमा बनवतोय। तर मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे थोडंसं, 1 मोठी वाटी एवढं। त्याच्यामध्ये मी हळद घालणार आहे रंगासाठी थोडीशी, आणि आपण ज्याप्रमाणे चपातीचं पीठ मळतो त्या पद्धतीने आपण हे मळून घेणार आहोत। खूप पातळ नाही आणि खूप घट्ट नाही, अशा पद्धतीने आपण हे मळून घेऊया। अशा पद्धतीने मी छान पीठ मळून घेतलेलं आहे। याला सुद्धा मी थोडंसं तेलाचा हात लावते, म्हणजे ते सारखं एकजीव होईल। पण हे 5 मिनिटं ठेवून देऊया आणि त्यानंतर नागाची प्रतिमा बनवूया। एक 5 मिनिटं पीठ बाजूला ठेवलं होतं, आता ते छान सेट झालेलं आहे। हे बघा, अगदी छान मऊ झालेलं आहे। आता आपण हवं तेवढं हे पीठ घेतलेलं आहे, आपल्याला जशी प्रतिमा बनवायची आहे त्या अंदाजाने पीठ घ्यायचं आहे, आणि आपण चपातीसाठी जसा गोळा करतो ना तसा पहिले गोळा करून घेऊया। हे बघा, त्यानंतर पुढच्या भागामध्ये आपण त्याला गोल आकार देणार आहोत, आणि हे बघा, अशा पद्धतीने त्याला वाढवत जायचं आहे खाली, आणि वरती गोल ठेवायचा आहे, कारण इथे आपल्याला नागाचा फणा तयार करायचा आहे। थोडासा जाडच ठेवायचा आहे, अगदी पातळ नाही करायचंय। शेवटी आपण थोडासा निमुळता करूया। हे बघा, आता आपण फण्याचा आकार देणार आहोत। साधारण नाग कसा दिसतो हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती असतं, त्या पद्धतीने आपण त्याला आकार देणार आहोत। थोडंसं जाडच ठेवायचं आहे, म्हणजे तो व्यवस्थित आपल्याला मांडता येईल। हे बघा, अशा पद्धतीने आपला फणा तयार झालेला आहे आणि हा नाग तयार झालेला आहे। आता आपण ह्याला वेटोळे देऊ शकतो, तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही शेप देऊ शकता। टूथपिकच्या सहाय्याने तुम्ही तो बसवू शकता। हे बघा, आता मी टूथपिक घेतलेली आहे आणि मागच्या बाजूने मी अशा पद्धतीने ती अडकवणार आहे। हे बघा, म्हणजे त्याला थोडासा सपोर्ट मिळेल।
आता आपली ही नागाची प्रतिमा छानशी तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता। अगदी व्यवस्थित नागाच्या वेटोळ्यावरती फणा काढून बसलेला नाग आपला तयार झालेला आहे। आणि ह्याच्यावरती आता आपण डोळे लावून घेऊया, म्हणजे तो अजून खरा वाटेल। हे बघा, अगदी हुबेहूब आपली नागाची प्रतिमा आता दिसत आहे। आता मी इथे अष्टगंध भिजवून घेतलेला आहे, तर मी हे टूथपिकच्या साहाय्याने त्याला अजून थोडंसं डेकोरेट करणार आहे। अशा पद्धतीने आपली नागाची छानशी प्रतिमा तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता। मागच्या बाजूने आपण 10चा आकडा सुद्धा त्याच्यावर दाखवू शकतो आणि हुबेहूब अशा पद्धतीने आपण पिठाचा किंवा तुम्ही मातीचा सुद्धा ह्याच पद्धतीने गणपतीच्या कारखान्यातून माती आणून मातीचा सुद्धा अशा पद्धतीने नाग बनवू शकता। नागपंचमीच्या दिवशी तुम्ही छानशी पिठाची किंवा मातीची नागाची प्रतिमा बनवून तांदळाच्या राशीवरती ती ठेवून त्याला फुलं, बेल, दुर्वा वाहून, अक्षदा वाहून तुम्ही त्याची छान पूजा करू शकता। आता आपण पुढची प्रतिमा ही केळीच्या पानावर बनवणार आहोत, कारण आपण अष्टगंध किंवा शेंदूर किंवा कुंकू वापरून ही प्रतिमा बनवणार आहोत। तर पाटावरती अशा पद्धतीने केळीचं पान ठेवून त्याच्यावर तुम्ही ह्या प्रतिमा बनवून त्याचं सुद्धा पूजन करू शकता। त्यासाठी मी अष्टगंध घेतलेला आहे, हे बघा। साधारण केळीच्या पानाच्या सेंटरला आपण ह्या प्रतिमा बनवूया। मी टूथपिकच्या साहाय्याने हा अष्टगंध आहे तो हा काडीला लावून घेतलेला आहे। त्यानंतर हे बघा, अशा पद्धतीने मी साधारण चौकोनी आकार असा देणार आहे। तुम्ही साधारण अंडाकृती आकार सुद्धा देऊ शकता, पण मी अशा पद्धतीने दिलेला आहे। त्यानंतर आपण त्याला अशा पद्धतीने त्याचे नाक तयार करणार आहोत। काडीच्या साहाय्याने आपल्याला ते व्यवस्थित आपण जसं पेन्सिलने रेखाटतो त्या पद्धतीने ते रेखाटायचे आहेत। लहान मोठे किती तुम्हाला आकार हवा त्यानुसार तुम्ही ते बनवू शकता। थोडेसे जाड बनवते म्हणजे ते दिसायला छान दिसतील। हे बघा, अशा पद्धतीने मी एक नाग तयार करून घेतलेला आहे। ह्याला तुम्ही इथे काळी मिरी किंवा एखादा काळा अबिराने वगैरे डोळा दाखवू शकता। मी हे लाल कुंकवाचं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे पाणी घालून, त्याच्याने तुम्ही असे वेगळी थोडीशी जीभ दाखवू शकता, त्याची थोडंसं उठून दिसेल। केळीच्या पानावरती अष्टगंधाने मी छानपैकी नागाच्या प्रतिमा तयार केलेल्या आहेत। तुम्ही इथे शेंदूर किंवा कुंकू वापरून सुद्धा ह्या प्रतिमा तयार करू शकता। अशा पद्धतीने केळीच्या पानावर प्रतिमा तयार केल्यानंतर दुर्वा, बेल, फुलं, अक्षता वाहून तुम्ही त्याचे पूजन करू शकता। काय तर मग मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? आवडला असेल तर नक्की मला कमेंट्स करून कळवा। तसेच आजच्या व्हिडिओतील माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळींबरोबर, नातेवाईकांबरोबर शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा त्याचा फायदा होईल। तसेच अर्पणा म्हात्रे चॅनल तुम्ही पाहताय परंतु जर सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा आणि बाजूला बेल आयकॉन असतं ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल। स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा। बाय फ्रेंड्स, नमस्कार।